नमस्कार मित्रांनो, आज आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करतो। स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झाली। तर ह्या 77 वर्षांमध्ये आपल्या देशानं देदीप्यमान अशी प्रगती केलेली आहे। वेगवेगळ्या आघाड्यांवरती स्पृहणीय अशी कामगिरी केली आहे। ही एक बाजू आहे। त्या व्यतिरिक्त आजही असा एक वर्ग आहे की जो दैनंदिन जगण्याशी ज्याचा संघर्ष सुरू आहे, रोजचा संघर्ष। आज ही मुलगी बघा, या ठिकाणी झेंडे विकते। येणारे जाणारे जी मंडळी आहेत त्यांना ती झेंडे दाखवते, तिच्याकडनं कोणी विकत घेत आहेत आणि त्यावरती तिचा चरितार्थ चालतोय मग ह्या झेंड्यांवरती। तर असा हा वर्ग एक आहे, त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल। आपण एक सहज तिच्याशी संवाद साधूया। मराठी उलयता गो? कोकणी येता तुका? ओके, व्हेरी गुड। कसे हे तू हे करता? हे झेंडे कितके दिवस पहिले तुका कसे विकता? तू सांग गो, कसे जाता? दिसा कितके जाता? 150 ला विकते, कोणाला हवे तर ते 100 ला घेतात, कोणी 80 ला घेतात, असं असते त्याच्यावरती। पण हे किती दिवस, तू किती दिवसापूर्वी तुला मिळालं? इतर आता मी इथे 4 दिवस झाले इथे येतात। तर कसं असतं ते कस्टमर वरती ते डिपेंड असते ना, त्यामुळे सांगतो। पण लोक घेतात? लोक घेतात, पण जास्त तर लोक नाही घेत, थोडीशी लोक घेतात। पण ह्याच्यातून तुला जे काही पैसे मिळतात त्याच्यावरती तुझं घर चालतं कसं, ते जरा सांग। काय काय कसं? तर आमचं घर ह्याच्यावरती थोडंच नाही चालत, कारण मी फक्त आमची ते आम्ही हे विकतात ना, असं ते नंतर आता हे गणेश हे सप्टेंबरनंतर ना, आता गणेश पुढे येते ना, तर त्यात आमचा असला ते खूप सारे आम्ही ह्याच्यावरती आम्ही हे करतो। वेगवेगळे जसे सण येतात, उत्सव येतात, तशी तू विक्री करते। आणि कोण घरात काम करतं का की तू? नाही, हे आजीचे आहे की मी करू। आजी तिथे बसली आहे। आणि तू शाळेत वगैरे जाते? शाळा झाली आहे, तर कसं आहे, शाळा शिकवून झाली? 7वी पर्यंत शिकलेलं आहे। ॲक्च्युली मी मुंबईची आहे, पण इथे मला 12 वर्ष झालेलं आहे, इथेच मी राहते का। तर आमचं घर टोंक्याला आहे, तर मी सकाळी येते, संध्याकाळी नंतर निघून जाते। पण अशा विक्रीवरती तुझा चरितार्थ चालतो, म्हणजे त्यातून जे काही मिळत होते त्याच्यावरती सगळं अवलंबून असतं। ओके, ही बघा, तू शाळा शिकलेली आहे, कष्ट करते, हातावरती पोट आहे, ती आनंदानं सांगते। म्हणजे ह्या 15 ऑगस्टचा विचार करताना असाही एक वर्ग आहे, त्याला आपण ॲप्रिशिएट केलं पाहिजे, एवढंच सांगणं आहे। थँक्यू।